गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आपल्या नेक्स्ट चॅप्टरमध्ये म्हणजे ग्रॅव्हिटेशन चॅप्टरमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सो ग्रॅव्हिटेशन सुरू करण्याच्या अगोदर आता आपण पार्ट 1मध्ये चाललो आहेत आणि या पार्ट 1चे आता पुढील चॅप्टर्स आपल्याला घ्यायचे आहेत: ग्रॅव्हिटेशन, रोटेशनल मोशन, ऑसिलेशन अँड सो ऑन. आता ग्रॅव्हिटेशन सुरू करण्याच्या अगोदर आपण काय याचे बेसिक्स थिंग्स बघू. ॲक्च्युली ग्रॅव्हिटेशन असतो काय. सो याच्या इंट्रोडक्शन लेक्चरमध्ये आज आपण बघणार आहोत की नेचरमध्ये काही सम फंडामेंटल फोर्सेस आहेत, जसं की ग्रॅव्हिटेशनल फोर्स, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स, वीक इंटरॅक्शन फोर्स, त्यानंतर असतो स्ट्रॉंग इंटरॅक्शन फोर्स. आता यामध्ये हे वीक इंटरॅक्शन आणि स्ट्रॉंग इंटरॅक्शन ॲक्च्युली हे दोन्ही न्यूक्लिअर फोर्सेस आहेत. इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स याला दोन पार्टमध्ये आपण डिफाईन केलं आहे. एक आहे इलेक्ट्रोस्टॅटिक्स आणि एक आहे मॅग्नेटिक इफेक्टमधला. त्यामध्ये इलेक्ट्रोस्टॅटिक्स आणि करंट इलेक्ट्रिसिटी, दॅट मीन्स इलेक्ट्रोस्टॅटिकमध्ये जो फोर्स बघितला होता त्या फोर्सचा जो फॉर्म्युला आपण घेतला होता तो फॉर्म्युला सगळ्यांना माहिती असेलच. तो फॉर्म्युला होता फोर्स, तिथं मी स्टेटमेंटनुसार लिहितो, फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द प्रोडक्ट ऑफ देअर चार्जेस, दॅट इज Q1 Q2 अपॉन R स्क्वेअर, product of their charges and inversely proportional to the square of distance between them. मग आपण इथे रिप्लेस करतो, प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट टाकतो. तो प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट सर्वांना माहिती आहे, तो असतो F इज इक्वल टू के, कॅपिटल के, त्यानंतर Q1 Q2 अपॉन R स्क्वेअर. हा घेतलेला जो फॉर्म्युला होता तो आपला येऊन जातो इलेक्ट्रोस्टॅटिक्स मधला. याला आपण इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स, स्टॅटिक चार्जवर अप्लाय होणारा फोर्स असं सुद्धा म्हणतो. आता ग्रॅव्हिटेशनच्या चॅप्टरमध्ये आपल्याला शिकायचं आहे की ग्रॅव्हिटेशनल फोर्स कसा आहे. ॲक्च्युली ग्रॅव्हिटेशनल फोर्स दॅट मीन्स ग्रॅव्हिटेशन चॅप्टर्स आणि तुमचा इलेक्ट्रोस्टॅटिक चॅप्टर हे दोन्ही चॅप्टर दोन्ही को रिलेटेड झालेले चॅप्टर्स आहेत. ज्या ज्या ठिकाणी आपण चार्ज वापरेल तो इलेक्ट्रोस्टॅटिक्समध्ये येऊन जाईल. सेम फॉर्म्युलेशनमध्ये आपण मास वापरणार आहे तो चॅप्टर तुमच्याला ग्रॅव्हिटेशनमध्ये येऊन जाईल. मग आता झालं काय, तर जनरली असं सांगितलं जातं की ग्रॅव्हिटेशन चॅप्टर जर कोणी तुम्हाला सांगितलं पहिले असं म्हणतात की न्यूटन एका झाडाखाली बसला होता, त्याच्या डोक्यावरती एक सफरचंद पडलं आणि मग त्याला ग्रॅव्हिटेशन चॅप्टरचा जनरली जो स्टडी होता तो सुरुवात केली. पण जनरली तसं नाही. ग्रॅव्हिटेशन चॅप्टर म्हणजे न्यूटनच्या डोक्यावरती सफरचंद पडला आणि न्यूटननी त्याला फॉर्म्युलेशन करायला सुरुवात केली असं म्हणता येणार नाही. ऑब्विसली न्यूटननी त्याच्यावर फॉर्म्युलेशन केलं, यात कुठेही चूक नाही. पण त्यांनी रेफरन्स घेतला होता, गॅलिलिओचा रेफरन्स घेतला, त्यांनी केपलरचा रेफरन्स घेतला. या पूर्ण सायंटिस्टचा रेफरन्स घेऊन त्यांनी त्याचे फॉर्म्युलेशन मांडले. आता पुढं तुम्हाला नोट्समध्ये सिलेबस दिला आहे. युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन काय आहे, ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, इट्स व्हेरिएशन विथ अल्टिट्यूड and depth, Kepler's law of planetary motion, gravitational potential energy, gravitational potential, escape velocity, orbital velocity of electron आणि geostationary satellite. तर ॲक्च्युली हा चॅप्टर तुम्हाला 12वीसाठी नाही येतं, हा चॅप्टर आता 11वीसाठी गेला आहे. पण कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी हा चॅप्टर मेन्स आणि ॲडव्हान्स लेवलला बऱ्यापैकी सेम आहे. ओके, तर आता सुरुवात करू. तर न्यूटनने पहिलं फॉर्म्युलेशन मांडलं, न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. आता न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन काय होतं, तर त्यांनी असं सांगितलं की स्टेट्स दॅट एव्हरी बॉडी इन द युनिवर्स इट्स सिम्पली स्टेट्स दॅट एव्हरी बॉडी इन द युनिवर्स is attracts every other body. That means this force is the attractive force. It attracts every other body. This is important. It attracts, that is a gravitational force is an attractive force, every other body with a force, and this force is a simple directly proportional to the product of their masses, directly proportional to the product of their masses, and inversely proportional to the square of distance between them. So our formula is F is directly proportional to the product of their masses, this m1 and this m2, and inversely proportional to the square of distance between them. म्हणजे या फॉर्म्युलेशन मध्ये त्यांनी काय केलं, he take two bodies having mass body 1
having mass m1, and he take another body, body 2, having mass m2. Actually Newton's gravitational force हा सेंट्रल फोर्स आहे. म्हणजे जे डिस्टन्स आपल्याला घ्यायचं आहे तर ते डिस्टन्स त्याच्या सेंटर पासून घ्यायचं आहे. या सेंटर पासून त्याचा ॲक्च्युअल डिस्टन्स आपल्याला घ्यायचं असतं. दॅट्स वाय ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ सेंट्रल फोर्स. अँड he formulated that this force is a product of their masses, that means product of m1 and product of m2. Also he represent that this force is inversely proportional to the square of distance between them, that is r square. And he added some proportionality constant, and this proportionality constant is called as a universal gravitational constant, that is F is equal to g m1 m2 upon r square. But some student asking what is the actual meaning of universal gravitational constant. So universal gravitational constant means these two bodies are placed somewhere, and that is the value of it, or that medium is called as universal gravitational constant, which is actually provided a gravitational attractive force. That means this g is provided the gravitational attractive force, and this force is called as a Newton's law of gravitation, that is g m1 m2 upon r square. Next point, he also suggests that this formula is applicable only, it is only applicable for spherical symmetric masses, or it is applicable for point masses. So actually point mass is, some student asking what is actually point mass, that means we take as a point. No, point mass means simply assume that our uh, simple phenomenon. uh, Suppose this is our earth. I am consider this is earth. This is our earth. I am giving some large. This is our earth, and this is the sun. So what is the actual distance between earth and sun? Can you calculate? It is in light years, and it is somewhere very large in distance. We cannot measure it, but we see the sun is a point object, and this is earth, and this is the sun is also a point object. So that point object, the force exists between them, this attractive force, and this force is called as a gravitational force. This gravitational force is equal to g m1 m2 upon r square. So he simply suggests that the gravitational force is applicable only for the point masses. It is applicable only for the point masses. Next, it gives the vector notations, that is vector form of Newton's law of gravitation. So simply consider as a coordinate system: coordinate x, coordinate y, coordinate z. Cartesian coordinate system, place two objects m2, m1, which specified distance from the center. Center distance is r1, is the actual distance of m1. Again, up to m2 is distance is r2. So it gives the name r12 is a displacement vector from m1 to m2. This displacement vector from m1 to m2, here is r12.
this force acting on first we have to read as F1 2. याला आपण कशा पद्धतीने वाचू शकतो तर एकदम सिंपल आहे बघा. ज्या पद्धतीने आपण इलेक्ट्रोस्टॅटिक्स मध्ये घेतलं होतं फोर्स ॲक्टिंग ऑन फर्स्ट ड्यू टू सेकंड. सो या मास बॉडी M1 वरती फोर्स ॲक्ट करतोय M2. त्यामुळे याला वाचताना आपण असं वाचणार फोर्स ॲक्टिंग ऑन फर्स्ट ड्यू टू सेकंड. पुढं असेल F21. याला वाचताना आपण असं वाचणार फोर्स ॲक्टिंग ऑन सेकंड ड्यू टू फर्स्ट. नेक्स्ट आहे दिस इज डिस्प्लेसमेंट वेक्टर फ्रॉम M1 to M2. This is also displacement vector from M2 to M1. This is the gravitational force exerted on M2 by M1. आत्ता सांगितलं. This is also gravitational force exerted by M1 to M2. And these two forces, इथं जर तुम्ही व्यवस्थित बघितलं हे दोन्ही फोर्सेस, तर हे दोन्ही फोर्सेस इक्वल इन मॅग्निट्यूड आहेत बट अपोजिट इन डायरेक्शन आहे. म्हणून हा जो ग्रॅव्हिटेशनल लॉ आहे हा न्यूटनचा थर्ड लॉ ओबे करत असतो. That is, this gravitational force is attractive in nature, so it obeys Newton's third law of motion. So इथे दिलंय negative sign shows the direction of F12 is opposite to the direction of F21. Next, gravitational force is attractive in nature and it obeys, तो इथं सिंपल आपण म्हणणार it obeys Newton's third law. असं आपण सिंपलचं म्हणू शकतो. आता याचे काही रिमार्क्स पॉईंट्स, जसं की मी रिमार्क पॉईंट्स म्हणजे या युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटची व्हॅल्यू किती असते, या जी ची व्हॅल्यू किती असेल. सो या युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट ॲक्च्युली ही स्केलर क्वांटिटी आहे. याची व्हॅल्यू असते 6.67 इंटू 10⁻11 न्यूटन मीटर स्क्वेअर पर के जी. आता तुमच्यासाठी एक होमवर्क आहे. होमवर्क म्हणजे तुम्हाला हा जो फॉर्म्युला आपण डिफाईन केला आहे F इज इक्वल टू जी M1 M2 याचे तुम्हाला डायमेन्शन्स फाइंड करून मला उद्या सांगायचे आहे. हे 10th मध्ये तुमचं बऱ्यापैकी झालंय. याचे डायमेन्शन्स हा तुमच्यासाठीचा होमवर्क असेल. याचे डायमेन्शन्स तुमच्यासाठीचा होमवर्क. याच्यावर युनिट काय असणार आहे तर फोर्स जनरली न्यूटन मध्ये असेल, पण या युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल युनिट काय असेल न्यूटन. हा आर स्क्वेअर तिकडे जर गेला, तर तो होऊन जाणार आहे न्यूटन मीटर स्क्वेअर. हे इथं सांगितलंय न्यूटन मीटर स्क्वेअर पर के जी स्क्वेअर. CGS मध्ये म्हणजे SI मध्ये याची व्हॅल्यू लक्षात ठेवायची 6.67 इंटू 10⁻11. CGS मध्ये याची व्हॅल्यू लक्षात ठेवणार 6.67 इंटू 10⁻8 डाइन सेंटीमीटर स्क्वेअर पर ग्रॅम स्क्वेअर. ठीक आहे, याचे डायमेन्शन सुद्धा दिलेले आहे. पुढे आहे जी ची म्हणजे युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनची व्हॅल्यू आहे ती पूर्ण युनिव्हर्समध्ये कॉन्स्टंट असते, ती कुठेही बदलत नाही. म्हणजे जी डज नॉट डिपेंड्स ऑन द नेचर नेक्स्ट साइज ऑफ द बॉडी, इट ऑल्सो डज नॉट डिपेंड ऑन द नेचर ऑफ द मीडियम बिटवीन द बॉडीज. म्हणजे मीडियम कुठलाही असो, सिंपल गोष्ट सांगायची ठरली तर तुम्ही आता जीची व्हॅल्यू इथं कॅल्क्युलेट केली अर्थवरती, जनरली अर्थवरती मीडियम आहे सरफेसवरती तुम्ही कॅल्क्युलेट केली आणि नंतर तुम्ही पाण्यात गेलेत म्हणजे वॉटरमध्ये समुद्राच्या आतमध्ये गेले आणि तिथं जीची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली, दॅट इज युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटची, तरी दोन्ही ठिकाणी ती व्हॅल्यू सारखीच भेटणार आहे. याच्यावरून आपल्याला एक समजतं की युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटची व्हॅल्यू ही मीडियमवरती डिपेंड्स नसते. आता याचे काही रिमार्क्स पॉईंट्स आपण घेऊया.
ते रिमार्क्स पॉईंट्स मी तुम्हाला सिंपल भाषेत सांगतो. पहिला रिमार्क पॉईंट्स आहे की ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा ऑलवेज अट्रॅक्टिव्ह इन नेचर आहे, तो मी आत्ता सांगितला. त्याच्यानंतर ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा डेव्हलप झाला आहे ॲक्शन रिॲक्शन पेअरमध्ये अँड इज ओबेस, ते पण आत्ता सांगितलं, न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. नेक्स्ट, इट इज इंडिपेंडंट ऑफ नेचर ऑफ मीडियम बिटवीन टू मासेस, प्रेझेन्स ऑर ॲब्सेन्स ऑफ अदर बॉडीज. नाही म्हणजे आत्ता सांगितलं की तो मीडियमवर डिपेंड नाही. मग पुढं सांगितलंय ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज अ सेंट्रल फोर्स, जस्ट इतक्याच सांगितलं. आता सेंट्रल फोर्स असल्यामुळं या ठिकाणी जर तुम्ही डायग्राम व्यवस्थित बघितली ग्रॅव्हिटेशनल फोर्सची, या ठिकाणी हा सेंट्रल फोर्स आहे, त्यामुळं तुम्ही याला इकडं लावायची जी फोर्सची डायरेक्शन ती या डायरेक्शनला दाखवू शकत नाही, ती ह्या डायरेक्शनला सुद्धा दाखवू शकत नाही, ती इथल्या कुठल्याही डायरेक्शनला तुम्हाला दाखवता येणार नाही. तर ती तुम्हाला अलॉंग दी डायरेक्शन ऑफ लाईन जॉईन बिटवीन दी टू बॉडीज, म्हणजे तुम्हाला फोर्सची डायरेक्शन दाखवावी लागते फक्त आणि फक्त. दिस इज नॉट करेक्ट, दिस इज ऑल्सो नॉट करेक्ट. तर तुम्हाला ह्या फोर्सची डायरेक्शन दाखवावी लागते जी लाईन जॉईन केली आहे दोन बॉडीजमध्ये, दोन बॉडीच्या सेंटरला जी लाईन जॉईन करते त्याच लाईनच्या डायरेक्शनला अलॉंग दी डायरेक्शन ऑफ लाईन तुम्हाला फोर्सची डायरेक्शन दाखवता येत असते. आय एम रिपीट अगेन, दिस इज द सेंट्रल फोर्स, युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. Gravitational force is a central force, is only depends on the line join between the two bodies, that is here is line, here is, this is the central force, it is only depends on along the direction of line joining the center of two bodies. म्हणजे एकदम साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचं जर ठरलं तर याची जी डायरेक्शन तुम्हाला घेता येते ती जी डायरेक्शन तुम्ही घेणार आहेत ती डायरेक्शन घेत असताना याची जी लाईन जॉईन झाली आहे त्याच डायरेक्शनला जी लाईन या दोन्ही सेंटरला जॉईन करते, बॉडीच्या दोन्ही सेंटरला जॉईन करते, त्याच लाईनवरती तुम्हाला याच्यावाला फोर्स हा दाखवावा लागतो. म्हणजे हा फोर्स इकडं सुद्धा दाखवता येणार नाही, हा फोर्स इकडं सुद्धा दाखवता येणार नाही. तर हा फोर्स जी सेंटर जी लाईन याच्या दोन्ही सेंटरला जॉईन करते त्याच्यावरतीच हा फोर्स तुम्हाला दाखवता येत असतो. तर अशा पद्धतीनं त्यानंतर पुढं जर गेलो आपण, याचे काही पुढं पॉईंट्स बाकी आहेत. दिस ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज अ कॉन्झर्वेटिव्ह फोर्स, कॉन्झर्वेटिव्ह असल्यामुळं ते वर्क डन जे असेल ते वर्क डन कुठल्याही पाथवरती डिपेंड नसणार आहे. आता पुढं पाथवरती डिपेंड नसेल म्हणजे जे वर्क डन असेल ते ऑलवेज वर्क डन काय असणार आहे, 0 असणार आहे. कुठल्या पाथमध्ये, क्लोज पाथमध्ये. पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे हा, व्हेरी इम्पॉर्टंट आहे, कारण की हा पॉईंट तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विचारला जातो. पॉईंट असा आहे की ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्सपेक्षाही वीक आहे. सो ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज अ वीकेस्ट इन नेचर, CET साठी विचारला जाईल. फोर्स डेव्हलप बिटवीन एनी टू मासेस इज कॉल्ड ग्रॅव्हिटेशनल फोर्स अँड द फोर्स बिटवीन द अर्थ अँड एनी बॉडी इज कॉल्ड ग्रॅव्हिटी फोर्स. तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि ग्रॅव्हिटी फोर्समध्ये फरक समजून घ्या. दोन मासेसमध्ये म्हणजे फॉर एक्झाम्पल की ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा ग्रॅव्हिटी फोर्स आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स मधला ॲक्च्युअल डिफरन्स काय तो एकदा व्यवस्थित समजून घेऊ. बघा, सपोज मी काय केलं की हा जो फॉर्म्युला आहे F इज इक्वल टू G M1 M2 अपॉन R स्क्वेअर, याच्यामध्ये ही Gची जी व्हॅल्यू आहे ती Gची व्हॅल्यू आहे 6.67 इंटू 10⁻, जी आता तुम्ही मागं घेतली होती 6.67 इंटू 10⁻⁻11, ही ॲक्च्युअली Gची व्हॅल्यू होती. मग आता फॉर एक्झाम्पल मी ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि ग्रॅव्हिटी फोर्स या दोघांमध्ये मी फरक समजून सांगतोय. मी हा इथं फोर्स घेतला, ही व्हॅल्यू घेतली 6.67
इंटू 10⁻11 आणि मास ऑफ अर्थ टाकलंय, मास ऑफ अर्थ आणि ह्युमन बिंगचं मास घेतलं. ह्युमन बिंगचं मास किती घेऊ शकतो? फार तर फार फॉर एक्झाम्पल 80 kg घेतलं, 80 kg. आणि इथं मी घेतली रेडियस ऑफ अर्थ. तर ह्या फोर्सची जी व्हॅल्यू भेटेल, हा फोर्सची व्हॅल्यू तुम्हाला हे 10⁻11च्या पॉवरमध्ये भेटणार. म्हणजे समथिंग मायनस पॉवरमध्ये तुम्हाला याची व्हॅल्यू भेटेल. म्हणजे हा फोर्सची जी व्हॅल्यू असेल ती मिनिमम व्हॅल्यू असणार आहे. म्हणजे हा फोर्स तुम्हाला कुठेही ॲप्लिकेबल करता येणार नाही. काय ॲप्लिकेबल करता येणार नाही? तर इथं व्यवस्थित जर बघितलं तर जे मास होतं, एका बॉडीचं जे मास होतं ते मास ॲज कम्पॅरेटिव्हली अदर बॉडीज खूप कमी होतं. त्यामुळं हा फोर्स ग्रॅव्हिटेशनल फोर्स ह्युमन बिंग किंवा ज्या बॉडीचं मास हे दुसऱ्या बॉडीपेक्षा कमी असतं त्याच्यावरती ॲप्लिकेबल करता येत नाही. एकदम साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचं ठरलं, हा फोर्स ॲप्लिकेबल होत नाही, कारण की याच्यावाली व्हॅल्यू जी होते ती 10⁻11 मध्ये असते. हा फोर्स ॲप्लिकेबल कुठं असणार आहे? तर हा फोर्स ॲप्लिकेबल नसेल, सो इथे लिहून देतो, फोर्स इज नॉट ॲप्लिकेबल फॉर फोर्स gravitational force is not applicable for small bodies. मग आता हा ॲप्लिकेबल कोणाला आहे? खाली तो this force is applicable only heavy bodies. ॲक्च्युअल दोघांमध्ये फरक आहे. स्मॉल बॉडीसाठी जो फोर्स ॲप्लिकेबल नाही, म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स ॲप्लिकेबल नाही, मग स्मॉल बॉडीला एक फोर्स सांगावा लागेल. मग तो जो फोर्स असतो त्याला म्हणलं जातं, स्मॉल बॉडीला जो ॲप्लिकेबल होतो तो तुमचा फोर्स असतो ग्रॅव्हिटी फोर्स. हे इथं सांगितल्याने पद्धतीनुसार त्या फोर्सचं नाव असतं ग्रॅव्हिटी फोर्स, जो स्मॉल बॉडीसाठी ॲक्ट करतो. आणि जो लार्ज बॉडीसाठी ॲक्ट करतो त्याला म्हणलं जातं ग्रॅव्हिटेशनल फोर्स. जो लार्ज बॉडीसाठी ॲक्ट करतो त्याला म्हणलं जातं ग्रॅव्हिटेशनल फोर्स. दोघांमध्ये फरक समजून घ्या. टू मासेस, हेवी मासेससाठी ग्रॅव्हिटेशनल फोर्स, लार्ज मासेससाठी ग्रॅव्हिटी फोर्स. पुढे जे काही पॉईंट दिले, टोटल ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑन अ पार्टिकल ड्यू टू नंबर ऑफ पार्टिकल्स ॲज अ रिझल्ट, दॅट इज टोटल फोर्स. ग्रॅव्हिटेशनल फोर्स होल्ड्स गुड ओव्हर अ वाईड रेंज ऑफ डिस्टन्स. म्हणजे डिस्टन्स मॅक्झिमम असेल. डिस्टन्स मॅक्झिमम कशासाठी? तर दिस लॉ इज ॲप्लिकेबल ओनली फॉर दी पॉईंट मासेस. त्यामुळं आपल्याला त्याचं डिस्टन्स जे असेल, जी रेंज असेल ती मॅक्झिमम ठेवायला लागते. It is found true for the interplanetary distance of interatomic distance. Two-body interaction, gravitational force between the two particles is independent of the presence or absence of other particle. नंतर uniform spherical shell, matter attract a particle that is outside the shell, and so on. आता हे झालं इंट्रोडक्शन पार्ट ग्रॅव्हिटेशनल फोर्सचं. याचे काही प्रॉब्लेम्स आहेत, ते प्रॉब्लेम्स होप सो तुम्ही सॉल्व्ह करून घेणार. त्याच्यामध्ये प्रॉब्लेम 1 सांगितला आहे, सांगतो कशा पद्धतीने सोडवायचा. 2 पार्टिकल्स दिले आहेत. एक आहे मास 1 kg, दुसरा आहे मास 2 kg. सेपरेशन दिलं आहे 50 सेंटीमीटर. द ओनली फोर्स ॲक्टिंग ऑन द पार्टिकल देअर म्युच्युअल ग्रॅव्हिटेशन. फाइंड इनिशियल ॲक्सिलरेशन ऑफ हेवी पार्टिकल. तुम्हाला विचारलं आहे इनिशियल ॲक्सिलरेशन म्हणजे ॲक्सिलरेशन कसं फाईंड करतो? तर फॉर्म्युला आहे F is equal to
इनिशियल ॲक्सिलरेशन मीन्स 2 पार्टिकल मास दिला म्हणून आपण घेणार m2 मल्टिप्लाय बाय असेल a. तुम्हाला ॲक्सिलरेशन फाईंड करायचं म्हणजे ॲक्सिलरेशन इज इक्वल टू असणार आहे f अपॉन m2. पण अगोदर f तुम्हाला फाईंड करावं लागेल. मग f कसा फॉर्म्युला फाईंड करतो तर हा तुमच्यावाला f साठीचा फॉर्म्युला f इज इक्वल टू g m1 m2 अपॉन r स्क्वेअर. व्हॅल्यू टाकल्या. हेवी पार्टिकल सांगितलंय. मग हेवी पार्टिकल म्हणजे मास हेवी कुठे आहे 2 kg मध्ये, म्हणून हेवी पार्टिकलसाठी ॲक्सिलरेशन विचारलं म्हणून f इज इक्वल टू असणार आहे m2 मल्टिप्लाय बाय a. म्हणून आपल्याला ॲक्सिलरेशन येऊन जातं. ते या पद्धतीनं आहे तुम्ही सॉल्व करायचं. असेच काही प्रॉब्लेम्स आहेत. प्रॉब्लेम्स 2, 3, 4 हे सगळे सॉल्व एक्झाम्पल आहेत ते तुम्ही सॉल्व करा. जितके डाऊट्स असेल तर डाऊट्स मला कमेंटमध्ये टाका किंवा ग्रुपवरती टाकलं तरी चालेल. आता ज्या पद्धतीनं आपण इलेक्ट्रिक फील्ड बघितली होती, कोण सांगतं इलेक्ट्रिक फील्ड काय असेल जरा विचार जर केला तर इलेक्ट्रिक फील्ड सगळ्यांना सांगते येते. ती इलेक्ट्रिक फील्ड असते E इज इक्वल टू, इलेक्ट्रिक फील्ड आपण घेतली बऱ्याच वेळेस घेतली आहे. इलेक्ट्रिक फील्ड असते E इज इक्वल टू सगळ्यांना माहिती आहे फोर्स पर युनिट पॉझिटिव्ह चार्ज आपण घेतला होता. ही असते ॲक्च्युअली इलेक्ट्रिक फील्ड. बरोबर आहे. जसं की इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स होता F इज इक्वल टू K Q1 Q2 अपॉन R स्क्वेअर. मग ह्या इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ॲनालॉगस आपण लिहिला आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स. तो आला F इज इक्वल टू G m1 m2 अपॉन R स्क्वेअर. म्हणजे K रिप्लेस केला G ने, Q1 Q2 रिप्लेस केला m1 m2 ने. मग त्याच पद्धतीने आपण आता ग्रॅव्हिटेशनल इंटेन्सिटी लिहायची. ही जशी आपण इलेक्ट्रिक फील्ड लिहिली तशी आता आपण लिहायची ग्रॅव्हिटेशनल फील्ड. मग ग्रॅव्हिटेशनल फील्ड कशी लिहिणार, इथं काय होतं फोर्स पर युनिट टेस्ट चार्ज, तर इथं असणार आहे फोर्स पर युनिट पॉझिटिव्ह चार्ज. तर पॉझिटिव्ह चार्जच्या ऐवजी आपण म्हणणार आहे फोर्स पर युनिट मास. या ठिकाणी आपल्याला पॉझिटिव्ह चार्ज नाही म्हणता येणार, तर या ठिकाणी म्हणावं लागणार आहे आपल्याला मास. मग आता ही ग्रॅव्हिटेशनल फील्ड आपण कशाने दाखवू शकतो, त्याला दोन नोटेशन आहे. याला तुम्ही इंटेन्सिटी म्हणजे I ऑफ G सुद्धा म्हणू शकता, और यास तुम्ही E ऑफ G सुद्धा म्हणू शकता. सो याला म्हणणार ग्रॅव्हिटेशनल फील्ड. I ऑफ G म्हणलं तरी चालतं, E ऑफ G म्हणलं तरी चालतं. त्याचा फॉर्म्युला असेल फोर्स पर युनिट मास. मग हा फॉर्म्युला कसा लिहिणार, कॅपिटल G कॅपिटल M स्मॉल m अपॉन R स्क्वेअर मल्टिप्लाय बाय 1 अपॉन m. सो m and m गेट कॅन्सल. मग तुम्हाला ग्रॅव्हिटेशनल फील्ड भेटली I ऑफ G और E ऑफ G. त्याचा फॉर्म्युला असेल तो सर्वांनी लक्षात ठेवायचा. तो फॉर्म्युला येऊन जाणार आहे G, तो फॉर्म्युला असेल G कॅपिटल M अपॉन R स्क्वेअर. हा फॉर्म्युला असणार आहे ग्रॅव्हिटेशनल फील्ड साठीचा या ठिकाणी आलेला GM अपॉन R स्क्वेअर. अशा पद्धतीने आपण ग्रॅव्हिटेशनल फील्ड ही फाइंड करू शकतो. सो ग्रॅव्हिटेशनल फील्ड इंटेन्सिटी जनरली ही वेक्टर क्वांटिटी असणार आहे. जशी इलेक्ट्रिक फील्ड ही वेक्टर क्वांटिटी होती तशी ग्रॅव्हिटेशनल फील्ड सुद्धा वेक्टर क्वांटिटी असणार आहे. मग आता ग्रॅव्हिटेशनल फील्ड सांगते काय, एकदम सिंपल प्रोसेस बघा. समजा एक तुम्ही ऑब्जेक्ट घेतला, समजा हा हेवी ऑब्जेक्ट आहे, हेवी बॉडी आहे, त्याचा मास कॅपिटल M आहे. मग तुम्हाला याची फील्ड चेक करायची म्हणजे हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स कुठपर्यंत ॲप्लिकेबल करू शकतो. मग तुम्ही काय केलं, एका इन्फिनिटी डिस्टन्सवरून तुम्ही एक स्मॉल ऑब्जेक्ट आणला. तो स्मॉल ऑब्जेक्ट तुम्ही आता डिस्प्लेस करायला सुरुवात करताय. मग एका पर्टिक्युलर डिस्टन्सपर्यंत
तर हा एका पर्टिक्युलर डिस्टन्सपर्यंत याला कुठला तरी फोर्स ॲप्लिकेबल होणार आहे, जो फोर्स याला अट्रॅक्ट करतोय. अँड दिस फोर्स इज कॉल्ड ॲज अ ग्रॅव्हिटेशनल फोर्स. मग ज्या डिस्टन्सपर्यंत हा फोर्स ॲप्लिकेबल होतो ती त्या ऑब्जेक्टची फील्ड आहे, की त्या फील्डमध्ये आल्यानंतर तो ऑब्जेक्ट अट्रॅक्ट होतोय. म्हणजे तुमच्या त्या गिवन ऑब्जेक्टची जी फील्ड होती, दिस फील्ड इज कॉल्ड ॲज अ ग्रॅव्हिटेशनल फील्ड इन विच एनी अदर ऑब्जेक्ट कॅन बी अट्रॅक्टेड. नेक्स्ट, आता ही ग्रॅव्हिटेशनल फील्ड आणि ग्रॅव्हिटेशनल फील्ड इंटेन्सिटी ही वेक्टर क्वांटिटी आपण म्हणणार आहे ऑब्वियसली. याचे डायमेन्शन दिले आहेत, याचं युनिट जे असेल न्यूटन पर के जी. नेक्स्ट, आता काही जसं आपण ही फील्ड इंटेन्सिटी सॉलिड स्पेअर आणि हॉलो स्पेअरसाठी फाईन केली ती, तर इथे फाईन करणार आहे सॉलिड स्पेअर आणि हॉलो स्पेअरसाठी. म्हणजे करणार काय, पहिल्यांदा सॉलिड स्पेअर घेतला किंवा मी हॉलो स्पेरिकल शेल किंवा हॉलो स्पेअर घेतो. मग एक ऑब्जेक्ट त्याला आपण पॉईंट मास म्हणतो, जिथं पॉईंट चार्ज म्हणलो होतो इलेक्ट्रोस्टॅटिकमध्ये, इथं आपण पॉईंट मास म्हणणार आहे. पॉईंट मास म्हणजे युनिट मास म्हणणार. ते आणलंय तुम्ही इन्फिनिटी डिस्टन्सवरून, मग तुम्ही ते प्लेस करत चालला. तर जे डिस्टन्स असेल त्याच्या सेंटरपासून तिथपर्यंत डिस्टन्स म्हणलं आहे स्मॉल आर, आणि जी रेडियस असेल त्या ऑब्जेक्टची रेडियस आहे कॅपिटल आर. मग पहिली सिच्युएशन इफ स्मॉल आर इज ग्रेटर दॅन कॅपिटल आर, म्हणजे तुमचा हा टेस्ट मास जो आहे तो किंवा जो युनिट मास आहे ते आउटसाइड दी तुमचा ऑब्जेक्ट आहे. मग त्याच ठिकाणी जी इंटेन्सिटी येणार आहेत किंवा ग्रॅव्हिटेशनल फील्ड इंटेन्सिटी जी येणार ती असेल जी कॅपिटल एम अपॉन स्मॉल आर स्क्वेअर. याच्या पद्धतीने आपण इलेक्ट्रोस्टॅटिकसाठी घेतलं होतं, सेम वेने आपण स्पेरिकल शेलसाठी आणि ग्रॅव्हिटेशनल फील्डसाठी घेणार आहेत. ऑन द सरफेसवर जर गेलो तर तो असेल जी एम अपॉन कॅपिटल आर स्क्वेअर, आणि हॉलो स्पेअरच्या इनसाईड असतं 0. याचा प्रूफ आपण ऑलरेडी घेतला आहे. त्यानंतर जर सॉलिड स्पेअरला गेलो, आउटसाईडसाठी जे हॉलो स्पेअरसाठी होतं तेच असेल, या ऑन द सरफेस जे हॉलो स्पेअरसाठी होतं तेच असणार, पण इनसाईडसाठी बदलतं. इनसाईडसाठी फॉर्म्युला येऊन जातो जी एम आर अपॉन कॅपिटल आर क्यूब. मग आता हे 4/3 पाय याच्यामध्ये कसं आलं तर बघा, ते या पद्धतीने येऊन जातं. तर इथं आपण सिंपल काय करणार आहे, डेन्सिटीची व्हॅल्यू आपण इथं सबस्टिट्यूट करणार आहोत. ती डेन्सिटी असते मास अपॉन व्हॉल्यूम ऑफ दी स्पेअर असतं 4/3 पाय आर क्यूब. त्यानंतर व्हॉल्यूमची व्हॅल्यू टाकली, सो मास इज इक्वल टू डेन्सिटी मल्टिप्लाय बाय 4/3 पाय आर क्यूब. मग हे या दोन्ही व्हॅल्यू इक्वेशन 1 मध्ये आपण सबस्टिट्यूट करून दिल्या, आणि इक्वेशन 1 मध्ये सबस्टिट्यूट करून दिल्यानंतर इक्वेशन येऊन जातं I इज इक्वल टू जी मल्टिप्लाय बाय 4/3 पाय कॅपिटल आर क्यूब स्मॉल आर मल्टिप्लाय बाय रो कॅपिटल आर क्यूब कॅन्सल होऊन जातील. सो 4/3 पाय जी आर रो हे ॲक्च्युअल इक्वेशन असतं. त्याच्यानंतर सॉलिड स्पेअरसाठीचा ग्राफ तुम्हाला दिला आहे आणि स्पेरिकल शेलसाठीचा ग्राफ तुम्हाला दिला आहे. हा ग्राफ आपण ऑलरेडी इलेक्ट्रोस्टॅटिक्समध्ये हा प्रूफ याचं घेतलं होतं, तोच सेम ग्राफ तुमच्याला ग्रॅव्हिटेशनमध्ये असेल. होप सो ग्रॅव्हिटेशनच्या आजच्या लेक्चरमध्ये जो पॉईंट झाला आहे तो तुम्हाला सर्वांना समजला असेलच. याच्याशी रिलेटेड काही होम असाइनमेंट तुम्हाला ती उद्या भेटेल, आणि याचे जे सॉल्व एक्झाम्पल आहे ते आता व्यवस्थित सॉल्व करा. त्याच्यात काही डाऊट्स असेल तर मला कमेंटमध्ये सांगा किंवा व्हॉट्सअपच्या आपल्या ग्रुपवरती टाकले तरी चालेल. ओके, थँक्यू.